एक कुठे घेऊन चालले आपण हे मशिनरी? आता मुंबईला घेऊन चाललेलो आहे आम्ही. मुंबईला. हो. मुंबईला म्हणजे नागपूर साईडला. एक नागपूर साईड. नागपूरमध्ये खाण चालू असणार. हो. त्या खाणीवर घेऊन जाते. आज किती घेऊन जायच्या इकडून? आता हे 4 चालले आम्ही, ह्याच्यानंतर नाही माहिती आम्हाला. 4 घेऊन जात आहे सध्या. नंतर आणखी आहे असेल तर पुन्हा येणार. पुन्हा येणार आणि दुसरे ट्रान्सपोर्टच्या गाड्या येणार. ओके. आता 4 घेऊन चालला तुम्ही. एकाला इंजिन नाही असंच हे आहे. हो. हां, हा? एकाला इंजिन नाही ना हे? हो. एकाच. ओके. नाव काय तुझं? किरण देडे. किरण रमेश देडे. ओके. तुमचा ट्रेलर हा का कंपनीचा? कंपनी. किती ट्रेलर आहे? 1-2च ट्रेलर आहे. ओके. आता घेऊन जात आहे तुम्ही इकडून. आता सध्या इकडून गोव्याहून 4 ट्रेलर घेऊन जात आहे. हो. किती दिवस लागणार 10 दिवस. नागपूरला पोहोचवायला? 10 दिवस लागणार.